औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. सावंतवाडी येथील माजी मंत्री भाईसाहेब सावंत समाधी स्थळाजवळ टाटा मॅजिक व आयशरमध्ये अपघात झाला. सुदैवाने यात मोठी दुर्घटना झाली नसून चालकासह गाडीतील प्रवासी जखमी झाले. समोरून येणाऱ्या मिक्सरला धडक बसल्यानं हा अपघात झालाय. दशावतार नाट्यप्रयोगासाठी टाटा मॅजिक गाडीतून हे कलाकार जात असताना माझगाव येथील भाईसाहेब सावंत समाधीस्थळी हा अपघात झाला. यात चालक जखमी झाला असून दशावतार कलाकारांना किरकोळ दुखापत झाली आहे. समोरून येणाऱ्या आयशरला धडक बसल्यानं हा अपघात झाला असून जखमींना उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. यावेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.